हॅलो एव्हरीवन, माझं नाव चैतन्य. मी IFSI इन्स्टिट्यूट पासून मिनिमम 2020 पासून कनेक्टेड आहे. माझे बरेचसे कोर्सेस CPT, CFT, स्पेशल पॉप्युलेशन आणि बरेचसे वर्कशॉप मी इथून कव्हर केलेले आहे. आता मी जो वर्कशॉप कव्हर केला आहे मल्टी लेवल फंक्शनल ट्रेनिंग, या वर्कशॉपमध्ये आम्हाला मॅक्झिमम फंक्शनल ट्रेनिंग कशा प्रकारे परफॉर्म करतात, बॅचेस कसे अटेंड करायचे, आपल्याला टूल्स कसे यूज करायचे, हे सगळ्या गोष्टी डीपली सांगितल्या गेलेल्या आहे. आणि बऱ्याचशा गोष्टी ऍक्टिव्हिटीज आपण कसे परफॉर्म करतो आणि नवीन टेक्निक्स आपण कशा प्रकारे यूज करतो फ्लोअरवर, बरेचशा ऍक्टिव्हिटीज विदाउट वेट ट्रेनिंग, विदाउट मशिनरीचा सपोर्ट घेऊन आपण बॉडी वेटला कशा प्रकारे परफॉर्म करू शकतो, कशा प्रकारे प्रमोट करू शकतो, हे आम्हाला ह्या सर्टिफिकेशन कोर्समध्ये माहिती पडलं. या कम्प्लीट कोर्समध्ये माझा ओव्हरऑल एक्सपिरियन्स म्हणजे बराचसा चांगला होता. याच्यामध्ये मला भरपूरशी नॉलेज माहिती पडली, बरेचशा गोष्टी मला माहित नव्हत्या, जे फंक्शनल ट्रेनिंग ते क्लिअर झालेलं आहे आणि मॅक्झिमम गोष्टी मी कव्हर केलेल्या आहे. मी मनोज सरांचा आभार मानतो, त्यांनी मॅक्झिमम माझे जे डाऊट्स होते ते क्लिअर केले. आणि तुम्ही सुद्धा ह्या कोर्सला जॉईन करा आणि तुमचे जेवढे पण डाऊट असणार, मीच असणार फंक्शनल ट्रेनिंगवर आणि फंक्शनलिटीवर, ते तुम्ही कव्हर करू शकता. थँक्यू.